Hello students, I am Dr. A.B. Patil. Welcome in this session of Kingdom Animalia, lecture number 12. In previous lecture, we already discussed about the phylum Chordata and the different subphylums which are included under the phylum Chordata. So we already discussed about the subphylum Vertebrata. In subphylum Vertebrata, means the one of the peculiar characteristic of these subphylum Vertebrata, that is notochord, which is replaced by vertebral column. And these subphylum Vertebrata which having the two divisions, that is Agantha and Ganthostomata. In Agantha, the mouth, jawless mouth is present, means the jaws are absent, and in division Ganthostomata, true jaws are present. These division Ganthostomata, which include the two superclasses, these are nothing but the Pisces and Tetrapoda. In this lecture, we will discuss about the Pisces. The Pisces means the all fish which are included in these super class, which is nothing but the Pisces, means the fish, all fish which are included in these super class under the division Ganthostomata. Then if you observe the general characteristics of these Pisces or the fish is upon general characteristics, the general characteristics madhe pahile apan characteristic kay baghu shakto. These animals are aquatic. Animals kasha ahet? Aquatic ahet. These are marine water animal or the fresh water animal. Fresh water madhe astil ka marine water asnar ahet. These are exclusively aquatic animals. Aquatic animals ahet. Then the next apan jar baghitla, these animals which are cold blooded animals. These animals are cold blooded animals, means the poikilothermic. These are cold blooded, means they can change their body temperature according to change in the environmental temperature. So these are the cold blooded animals, which are nothing but the poikilothermic. Then if you observe the structure of these animals, the lateral line system which is present on these animals, lateral line system which is present, and this lateral line system which is nothing but the rhinoreceptor. And the rhinoreceptor, these rhinoreceptors which play very important role for the detection of the water current. Jo kai water cha current hai, manje je kai पाण्याचा करंट असेल त्याचा जो फ्लो आहे कोणत्या दिशेने त्याचा करंट आहे, वॉटर फ्लो कोणत्या दिशेने आहे, किंवा द टू डिटेक्ट द वॉटर करंट, फॉर दॅट पर्पज दिस लॅटरल लाईन सिस्टीम विच प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल, दॅट इज द रिनोरिसेप्टर विच प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल, ऑर दिस रिनोरिसेप्टर विच आर प्रेझेंट इन ऑल फिशेस टू डिटेक्ट द वॉटर करंट. Water current study is an important role. Then these animals which can be moved from one place to other place, that is locomotion. Locomotion which is takes place with the help of fins. Fins present, dorsal pin, caudal pin, pelvic pin, fins present with the help of fins and body muscles. Body muscles and fins locomotion. Locomotion means these animals which can swim in the water. Water swimming with the help of fins and these body muscles. Then if you observe the structure of these animals which is a boat like, the animals as a structure upon bagit ladr kasa asnar hai, boat shape ahe, body jashi, body kashi hai, boat shape ahe, and body, on the body streamline is present. Echo body varthi kaya asnar hai, purna body varthi streamline present ase, and body cha shape sar upon bagit la, the body shape which is a boat like, hodi sarka shape hai tesa. This structure, the body shape which is a boat like, and the body streamline which is present, due to which
the minimum water resistance during the स्विमिंग म्हणजे जेव्हा ते स्विमिंग करणार आहेत, कारण कंटिन्युअसली हा जो अॅनिमल असणार आहे तो वॉटर मध्ये प्रेझेंट असणार आणि त्याला जे काही स्विमिंग करणार आहे त्या स्विमिंग करत असताना द मिनिमम द वॉटर रेजिस्टन्स, जो काही वॉटरचा रेजिस्टन्स आहे, वॉटरचा जो रेजिस्टन्स असणार आहे जेव्हा तो स्विमिंग करणार, त्या वॉटरचा जो रेजिस्टन्स आहे तो रेजिस्टंट मिनिमाइज करण्यासाठी त्याच्या बॉडीच्या शेपचा आणि त्या बॉडीवरती प्रेझेंट असलेल्या स्ट्रीम लाईनचा उपयोग होणार आहे. Means all these fish body which is a boat shape and streamline is present to minimize the water resistance during the swimming. Then if you observe the structure of these animals, on these fishes the exoskeleton and endoskeleton both are present. Exoskeleton which is present in the form of scales, त्याच्या बॉडीवरती जर आपण बघितले तर हे काय आहेत, सगळे स्केल्स प्रेझेंट आहेत आणि स्केलच्या फॉर्म मध्ये काय प्रेझेंट असणार आहे, एक्झोस्केलेटन. एक्झोस्केलेटन विच इज प्रेझेंट इन द फॉर्म ऑफ डर्मल स्केल्स. स्केल्स म्हणजे काय, हे जे काही स्किन आहे त्या स्किन वरती काय प्रेझेंट असणार आहे, स्केल्स प्रेझेंट असतील. दीज आर नथिंग बट द डर्मल स्केल्स. And endoskeleton which is in the form of cartilage or the bone. म्हणजे काही फिश मध्ये आपण जर बघितलं कार्टिलेज आणि एंडोस्केलेटन प्रेझेंट असेल, तर काही फिश मध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे, द एंडोस्केलेटन विच इज बोनी. एंडोस्केलेटन कसं आहे, बोनी आहे. बाकीचे जे कॅरेक्टर्स असणार आहेत ते सेम असतील. वर्टिब्रेटा मध्ये जे आपण बघितले दॅट इज काय असणार आहे, तर ट्रिप्लोब्लास्टिक आहे, देन ऑर्गन सिस्टीम लेवल ऑफ ऑर्गनायझेशन आहे, ट्यूब विद इन द ट्यूब बॉडी प्लॅन पाहायला मिळते, त्यानंतर बायोलॅटरल सिमेट्री, हे नंबर ऑफ कॅरेक्टर्स हे काय असतील, सेमच असणार. देन द नेक्स्ट आपण बघणार आहोत विच इज नथिंग बट द रेस्पिरेशन. ऍज दीज ऍनिमल्स विच आर प्रेझेंट इन द वॉटर द रेस्पिरेशन इज टेक्स प्लेस विथ द हेल्प ऑफ गिल्स. कशाच्या सायन रेस्पिरेशन होईल त्याचं, तर गिल्सच्या सायन रेस्पिरेशन होणार आहे. काही फिश मध्ये गिल्स हे कसे असणार आहेत, विच आर नॉट कवर्ड विथ अपर किलम, बट काही फिशेस मध्ये आपण बघितलं तर आपल्याला काय दिसणार आहे, द गिल्स विच आर कवर्ड, त्या गिल्स वरती अपर किलम प्रेझेंट असणार. सो विथ द हेल्प ऑफ दीज गिल्स द रेस्पिरेशन विच कॅन बी कॅरीड आउट, रेस्पिरेशनची प्रोसेस होणार, मीन्स एक्सचेंज ऑफ गॅसेस विच इज टेक्स प्लेस विथ द हेल्प ऑफ गिल्स. देन हार्ट, हार्ट जे असणार आहे, हार्ट इज प्रेझेंट टुवर्ड्स द व्हेंट्रल साईड. हार्ट कुठल्या साईडला प्रेझेंट आहे, व्हेंट्रल साईडला प्रेझेंट असणार आहे. बट हार्ट इज टू चेंबर्ड हार्ट, याचं हार्ट जे असणार आहे ते दोन चेंबरचं हार्ट आहे, टू चेंबर्ड हार्ट आहे, वन ऑरिकल अँड वन व्हेंट्रिकल इज प्रेझेंट. ऍज द हार्ट इज द टू चेंबर्ड इट इज प्रेझेंट टुवर्ड्स द व्हेंट्रल साईड अँड दीज ऍनिमल्स शोज क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीम. म्हणजे याच्यामध्ये जे काही सर्क्युलेशन होणार आहे ते सर्क्युलेशन होताना क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीम प्रेझेंट असणार आहे, मीन्स द ब्लड, जे काही ब्लड प्रेझेंट असणार आहे. आणि ब्लड मध्ये तर आपण बघितलं रेस्पिरेटरी पिगमेंट हिमोग्लोबिन प्रेझेंट असेल अँड द रेड कलर ब्लड विच इज फ्लो थ्रू दीज ब्लड वेसल्स. ब्लड वेसल्स मधून काय होणार आहे, ब्लड फ्लो होणार आहे. क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीम याच्यामध्ये प्रेझेंट असते, म्हणजे ब्लड कुठंही जे काही इंटरसेल्युलर स्पेस आहेत, सायनसेस आहेत, त्याच्यामध्ये काय होणार नाही, त्याच्यामधून फ्लो होणार नाही किंवा डायरेक्टली विच इज नॉट कमिंग कॉन्टॅक्ट विथ द सेल, सेलच्या कॉन्टॅक्ट मध्ये येणार नाही. सो इन द फिशेस द क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीम इज प्रेझेंट, क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीम त्याच्यामध्ये प्रेझेंट असेल. देन नेक्स्ट आपण जर बघितलं द हार्ट शोज अ प्रेझेन्स ऑफ डिऑक्सिनेटेड ब्लड. आता जे काही फिश आहे त्या फिश मध्ये आपण बघितलं तर जी काही सिस्टीम आहे त्याची, जी सर्क्युलेटरी सिस्टीम आहे त्याच्यामध्ये सिंगल सर्क्युलेशन आपल्याला पाहायला मिळतं. आणि जे हार्ट आहे त्या हार्ट मध्ये पण काय असणार आहे, एक काय असणार आहे, टू चेंबर्ड हार्ट असेल. म्हणजेच त्या हार्ट मध्ये जर आपण बघितलं तर एक ऑरिकल आहे, एक व्हेंट्रिकल असणार आहे याच्यामध्ये. आणि यामधून जो काही हार्ट मधून जे ब्लड फ्लो होणार आहे त्या ब्लडचा फ्लो फक्त डिऑक्सिनेटेड ब्लडच काय होणार आहे, हार्ट मध्ये येणार आहे. म्हणून आपण या सर्वेला काय म्हणतो, या हार्टला काय म्हणणार आहोत, व्हेनस हार्ट. काय म्हटलं तर व्हेनस हार्ट, बिकॉज ऑलरेडी वी नो दॅट व्हेन्स कॅरी द डिऑक्सिनेटेड ब्लड अँड मोस्टली
In these heart, the only deoxygenated blood which is the heart shows the presence of deoxygenated blood. आता असं का होणार आहे? कारण जे काही हार्ट आहे ते हार्ट मधून डिऑक्सिनेटेड ब्लड हे कुठे पाठवलं जातं? गिल्स कडे पाठवलं जातं. आणि गिल्स मध्ये गेल्यानंतर काय होणार आहे? त्या ब्लड मधला ऑक्सिजन जो असणार आहे ऑक्सिजन ब्लड मध्ये घेतला जातो आणि कार्बन डायऑक्साइड ब्लड मधून काय केला जाणार आहे? रिलीज केला जाईल. अँड जो काय ऍटमॉस्फिअर मधला ऑक्सिजन आहे की जो या गिल्सच्या सहाय्याने रेस्पिरेशन होणार आणि त्यामुळे ऑक्सिजन विच इज मिक्स इन टू द ब्लड अँड कार्बन डायऑक्साइड विच इज रिलीज, कार्बन डायऑक्साइड रिलीज झाला. आता हे जे काही ऑक्सिजनेटेड ब्लड आहे, दिस ऑक्सिजनेटेड ब्लड म्हणजे हे ब्लड आता कुठून या हार्ट मधून सगळं डिऑक्सिजनेटेड ब्लड कुणाकडे गेलं? गिल्स कडे गेलं. गिल्सनी काय केलेलं आहे? ते जे ब्लड होतं त्या ब्लडचं डिऑक्सिजनेटेड ब्लडचं कन्वर्जन ऑक्सिजनेटेड ब्लड मध्ये केलं आणि नंतर हे ब्लड सगळ्यात कुठे जाणार आहे? बॉडी पार्ट्स कडे जाणार. आणि बॉडी पार्ट्स कडे गेल्यानंतर बॉडी कडून परत काय येणार आहे? बॉडी पार्ट जे असणार आहेत सगळ्या सेल्सला ऑक्सिजनेटेड ब्लड सप्लाय केला जाणार, म्हणजे त्याच्यातला ऑक्सिजन सप्लाय केला जाईल आणि त्या सेल्स मधला कार्बन डायऑक्साइड हा ब्लड मध्ये मिक्स होणार आणि परत हे डिऑक्सिजनेटेड ब्लड कुठे येणार आहे? हार्ट कडे येणार. परत हार्ट मधून डिऑक्सिजनेटेड ब्लड गिल्स कडे जाईल, तिथे त्याचं ऑक्सिजनेशन होणार, परत बॉडी पार्ट, परत डिऑक्सिजनेटेड ब्लड हार्ट कडे येणार. इन दिस वे इन द हार्ट ओनली डिऑक्सिजनेटेड ब्लड इज प्रेझेंट. And so the heart of the fish which is known as a venous heart. म्हणून हार्टच्या जे काही फिशचं हार्ट आहे त्याला व्हेनस हार्ट म्हटलं जातं. Then in the fish we observed that the large means the well developed brain त्याच्यामध्ये present असेल. म्हणजे जी काही नर्वस सिस्टीम आहे त्या नर्वस सिस्टीम मधला जो ब्रेन असेल, द ब्रेन विच इज वेल डेव्हलप अँड दिस ब्रेन विच हॅव्हिंग लार्ज ऑल्फॅक्टरी लोब्स अलॉंग विथ दिस ब्रेन द लार्ज ऑल्फॅक्टरी लोब्स आर प्रेझेंट. देन द नेक्स्ट आपण बघितलं या अॅनिमल मध्ये दिस अॅनिमल्स विच आर फीड ऑन द अल्गी एज वेल एज अदर स्मॉल फिश किंवा जे काही डिट्रस फूड असेल त्याच्यावरती पण हे काय करणार आहे? त्याचं फूड मटेरियल त्याच्यावरती ते न्यूट्रिशन त्याच्यामधून न्यूट्रिशन घेणार आहे. देन नेक्स्ट आपण अॅनिमल मध्ये बघितलं तर आपल्याला दिसेल एक्सक्रिशन. एक्सक्रिशन साठी काय असणार आहे? इन दिस अॅनिमल एक्सक्रिशन विच इज टेक्स प्लेस विथ द हेल्प ऑफ किडनी अँड ड्युरिंग एक्सक्रिशन द मीन्स इलिमिनेशन ऑफ नायट्रोजनस वेस्ट कंपोनंट, द नायट्रोजनस वेस्ट कंपोनंट विच इज इन इलिमिनेटेड इन द फॉर्म ऑफ युरिया और अमोनिया. एक तर काय असेल? युरियाच्या फॉर्म मध्ये नायट्रोजनस वेस्ट कंपोनंट इलिमिनेट होतील किंवा अमोनियाच्या फॉर्म मध्ये नायट्रोजनस वेस्ट कंपोनंट काय होणार आहेत? इलिमिनेट होईल. देन दीज अॅनिमल्स शोज मीन्स फिश शोज द सेक्शुअल रिप्रोडक्शन. याच्यामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे? सेक्शुअल रिप्रोडक्शन पाहायला मिळतं. And sexes which are separate means male fish and female fish हे separately develop होणार आहेत. And in these fishes the specially we observed that oviparous and viviparous fish आपल्याला पाहायला मिळतात. काही फिश कसे आहेत? oviparous act means they lay down the eggs, eggs lay down करणार आणि eggs मधून परत new offsprings develop होणार आहेत. पण काही मध्ये काय असणार आहेत? viviparous means these fish having the ability to gives the birth to the new young ones. So the fish are oviparous and viviparous. म्हणजे काही फिश मध्ये आपल्याला mostly oviparous आहेत पण काही फिश कशा आहेत? viviparous असणार आहेत. Then the next आपण याच्यामध्ये बघितलं तर फर्टिलायझेशन हे इंटरनल पण होईल आणि काही मध्ये आपल्याला एक्सटर्नल फर्टिलायझेशन पण पाहायला मिळणार आहे. In this way, this is all about the general characteristics of these physis. Physis चे जे काय general characteristics आहेत ते general characteristic आपण बघितले. Then in the general characteristics we already discuss about that is the endoskeleton. Endoskeleton is bony or cartilaginous and depending upon the endoskeleton the which
एंडोस्केलेटन इज प्रेजेंट. कार्टिलेजिनस एंडोस्केलेटन आहे का बोन एंडोस्केलेटन आहे याच्यावरून या फिशचे दोन परत काय केलेले आहेत विच आर अगेन डिवाइडेड इन टू टू क्लास. त्याच्यामध्ये परत दोन क्लास झाले, दॅट इज कॉन्ड्रिच थाईस अँड ऑस्टिच थाईस. असे हे दोन त्याचे क्लास आहेत. फर्स्टली वी डिस्कस अबाउट द कॉन्ड्रिच थाईस. कॉन्ड्रिच थाईस, दीज फिशेस एंडोस्केलेटन इज मेड अप फ्रॉम द कार्टिलेज. कार्टिलेजनस एंडोस्केलेटन प्रेझेंट असणारे सगळे फिश हे या क्लास मध्ये इन्क्लूड झाले, दॅट इज कॉन्ड्रिच थाईस मध्ये ते इन्क्लूड केलेले आहे. बिकॉज देअर एंडोस्केलेटन विच इज कार्टिलेजनस, कार्टिलेज पासून ते फॉर्म झालेलं आहे. देन जर आपण हे फिश बघितले, ऑल दीज कॉन्ड्रिच थाईस, ऑल फिश विच आर इन्क्लुडेड इन कॉन्ड्रिच थाईस, दीज आर एक्सक्लुसिवली मराईन वॉटर फिश. मरीन वॉटर फिश आहेत, सी वॉटर मध्ये ते प्रेझेंट असणार आहेत, समुद्राच्या पाण्यात आपल्याला पाहायला मिळते. देन द एक्झोस्केलेटन, आता याचं एक्झोस्केलेटन आपण बघितलं. एक्झोस्केलेटन विच इज मेड अप फ्रॉम द प्लॅकॉइड स्केल्स. प्लॅकॉइड स्केल्स पासून काय फॉर्म झालेलं आहे, एक्झोस्केलेटन. हा पॉइंट इम्पॉर्टंट आहे, आपल्याला लक्षात ठेवला पाहिजे. दॅट इज प्लॅकॉइड स्केल्स with which are present and this placoid scale which is nothing but the exoskeleton of these cartilaginous fish. Then the next step one bagitle, teeth are modified the placoid scales. Placoid scales modification hoon ya fish madhe kay form zalele ahe, teeth form zalele. Then if you observe the body of these chondrich thighs, फिशचं जर आपण बॉडी बघितली, फॉर एक्झाम्पल स्कॉलिडॉन, स्कॉलिडॉनची जर आपण बॉडी बघितली तर आपल्याला लक्षात येईल की जे काही माउथ प्रेझेंट असणार आहे, द माउथ विच इज प्रेझेंट टुवर्ड्स द व्हेंट्रल साईड. माउथ कुठल्या साईडला आहे, हा डॉर्सल सर्फेस झाला. ही जे काही व्हेंट्रल साईड आहे, त्या व्हेंट्रल साईडला अँटेरियर रिजनला व्हेंट्रल साईडला काय प्रेझेंट असणार आहे, माउथ प्रेझेंट असेल. माउथ इज प्रेझेंट टुवर्ड्स द व्हेंट्रल साईड. देन द नेक्स्ट आपण बघितलं, सिंगल डॉर्सल फिन इज प्रेझेंट. एकच डॉर्सल फिन प्रेझेंट असेल, टू लॅटरल फिन्स प्रेझेंट असतील, त्याचबरोबर कॉडल फिन. ही कॉडल फिन आहे, डॉर्सल फिन त्याच्यामध्ये एकच प्रेझेंट आहे, देन लॅटरल फिन्स, टू लॅटरल फिन्स प्रेझेंट आहेत अँड कॉडल फिन प्रेझेंट असणार आहे. दिस कॉडल फिन विच इज असिमेट्रिकल वन, मीन्स टेल ऑफ दीज फिश विच इज असिमेट्रिकल. कशी आहे ती, असिमेट्रिकल आहे. दिस कॉडल फिन विच इज असिमेट्रिकल, दॅट इज हेट्रोसिर्कल. त्याला हेट्रोसिर्कल म्हटलं जातं, म्हणजेच ती कशी आहे, असिमेट्रिकल. दिस इज वन ऑफ द पिक्युलर कॅरेक्टरिस्टिक ऑफ द कॉन्ड्रिच थाईस. कॉन्ड्रिच थाईस पिक्युलर कॅरेक्टरिस्टिक काय आहे, तर कॉडल फिन विच इज असिमेट्रिकल, मीन्स टेल ऑफ दिस फिश विच इज असिमेट्रिकल, विच इज नॉट डिवाइडेड इन टू टू इक्वल पार्ट्स. देन द 5 to 7 पेअर्स ऑफ द गिल स्लिट्स. इथं आपण जर बघितलं तर याच्यामध्ये 5 to 7 पेअर्स ऑफ द गिल स्लिट्स आपल्याला पाहायला मिळतील. हे जे काही गिल्स असणार आहेत, ते 5 to 7 पेअर्स ऑफ द गिल स्लिट्स आर प्रेझेंट अँड दीज गिल्स विच आर नॉट कवर्ड बाय द अपरक्युलम. त्या गिल्स वरती अपरक्युलम प्रेझेंट नाहीये, तर एक्सटर्नलीच आपल्याला हे सहजासहजी जेव्हा आपण हा फिश बघणार आहोत, ह्या कॉन्ड्रिच थाईस मध्ये इन्क्लूड होणारे जे काही सगळे फिश आहेत, त्या सगळ्या फिश मध्ये जर आपण बघितलं, गिल्स हे काय असणार, गिल्स प्रेझेंट असतील. गिल्स, विथ द हेल्प ऑफ गिल्स रेस्पिरेशन इज कॅरीड आउट अँड दीज गिल्स आर नॉट कवर्ड बाय द ऑपरक्युलम. देन द एअर ब्लॅडर एअर ब्लॅडर विच इज अब्सेंट. या फिश मध्ये एअर ब्लॅडर काय आहे, अब्सेंट आहे. अँड दीस एअर ब्लॅडर which is essential, means fish need to swim constantly to that they do not sink. याच्यामध्ये एअर ब्लॅडर अब्सेंट आहे. एअर ब्लॅडर अब्सेंट असल्यामुळे काय होणार नाही, दिस फिश कॅनॉट मेंटेन द ॲबिलिटी ऑफ द बायोन्सी. बायोन्सी म्हणजेच काय, इट इज द ॲबिलिटी ऑफ द ॲनिमल टू फ्लोट ऑन द
फ्लोट ऑन द लिक्विड, लिक्विड मध्ये फ्लोट करण्याची ऍबिलिटी त्याच्यामध्ये डेव्हलप होऊ शकते. पण याच्यामध्ये एअर ब्लॅडर काही नाहीये, एअर ब्लॅडर ऑब्सेंट आहे. एअर ब्लॅडर ऍबसेंट असल्यामुळे ह्या फिशला काय करावं लागणार आहे, फिश नीड टू स्विम कॉन्स्टंटली. कॉन्स्टंटली त्याला काय करायला लागणार आहे, स्विमिंग करायला लागेल. टू दॅट दे डू नॉट सिंक, ज्यामुळे ते सिंक होणार नाही. दे डू नॉट सिंक अँड फॉर दॅट पर्पज ड्यू टू ऑब्सेन्स ऑफ द एअर ब्लॅडर द फिश नीड टू स्विम continuously, constantly. Then these fish which are the predatory fish, yana apan predatory fish mhanto ya class madhe include honare fish, kahi fish kasha ahet predatory fish ahet. Means these fish which having the ability or the some fish class madhe include honare kahi fish asnare te kay develop karnare, they develop the electric organ. ते इलेक्ट्रिक ऑर्गन डेव्हलप करणार आहे. फॉर एक्झाम्पल टॉर्पिडो, इलेक्ट्रिक रे, त्याला काय म्हटलं तर इलेक्ट्रिक रे. हा इलेक्ट्रिक रे फिश जो आहे त्याच्यामध्ये इलेक्ट्रिक ऑर्गन त्याच्यामध्ये डेव्हलप होतो. आणि तो कशासाठी डेव्हलप झालाय, प्रिडॅटरी फिश. प्रिडॅटरी मीन्स काय असणार आहे, जे काही त्याचं प्रिडॅटर आहे ते कॅच करण्यासाठी, ते त्याला किल करण्यासाठी त्याच्यामध्ये कपॅसिटी काय, दे हॅव्हिंग द इलेक्ट्रिक ऑर्गन्स. ऍज वेल ऍज सम फिश विच हॅव्हिंग द पॉइझन स्टिंग, त्याच्यामध्ये पॉइझन स्टिंग आहे. म्हणजे तो एनिमीच्या कॉन्टॅक्ट मध्ये आला किंवा त्याचं जर काही फूड मटेरियल त्याच्या कॉन्टॅक्ट मध्ये आलेला आहे, प्रे त्याच्या कॉन्टॅक्ट मध्ये आला, अशा वेळी तो काय करणार आहे, विथ द हेल्प ऑफ दिस पॉइझन स्टिंग, दिस पॉइझन स्टिंग विच इज यूज बाय द फिश अँड दिस इज नथिंग बट द ट्रायगॉन. त्याला आपण कॉमन नेम काय त्याचं, स्टिंग रे. काय म्हटलं तर त्याला स्टिंग रे. आणि स्टिंग रे मध्ये काय असणार आहे, तर पॉइझन स्टिंग आहे. अँड ड्यू टू विच दिस फिश विच आर ऍक्ट एज ए प्रिडॅटरी फिश. देन इन दिस फिश, आता या फिश मध्ये जर आपण बघितलं तर एंडोस्केलेटन कार्टिलेजिनस प्रेझेंट आहे, त्याचबरोबर माउथ वेंट्रल साइडला प्रेझेंट आहे. सर्क्युलेटरी सिस्टीम जी असणार आहे ती कशी आहे, क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीम प्रेझेंट असेल. हार्ट वेंट्रल साइडला प्रेझेंट असणार आहे, त्याचबरोबर हार्ट मध्ये, आपण हार्टला काय म्हणतो, व्हेनस हार्ट म्हणतो, बिकॉज द हार्ट मध्ये फक्त डिऑक्सिनेटेड ब्लडच हार्ट मध्ये येणार आहे, ऑक्सिनेटेड ब्लड हार्ट मध्ये येत नाही. एज वेल एज द इन द इन दिस ॲनिमल द रेस्पायरेटरी पिगमेंट विच इज इन द फॉर्म ऑफ हिमोग्लोबिन, हिमोग्लोबिनच्या फॉर्म मध्ये प्रेझेंट असणार आहे. ब्रेन याचा जो असणार आहे, द वेल डेव्हलप ब्रेन इज प्रेझेंट इन दिस ॲनिमल्स, या ॲनिमल्स मध्ये प्रेझेंट असेल. देन मेल कॉपुलेटरी ऑर्गन दॅट इज द क्लॅस्पर्स विच आर प्रेझेंट इन दिस ॲनिमल्स, या ॲनिमल मध्ये काय आहे, मेल कॉप्युलेटरी ऑर्गन. मीन्स ड्युरिंग द सेक्शुअल इंटरकोर्स, जेव्हा मेल अँड फिमेलचं काय होणार आहे, सेक्शुअल इंटरकोर्स होईल, त्यांच्यामध्ये कॉप्युलेशन होईल, तेव्हा त्यासाठी मेल मध्ये मेल कॉप्युलेटरी ऑर्गन क्लॅस्पर्स विच आर प्रेझेंट. देन फर्टिलायझेशन, आता या ऍनिमल्स मध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन होणार आणि फर्टिलायझेशन जे असेल ते फर्टिलायझेशन कसं आहे, फर्टिलायझेशन विच इज टेक्स प्लेस इंटरनल, इंटरनल फर्टिलायझेशन आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतं. मीन्स युनियन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट टू फॉर्म द झायगोट विच इज टेक्स प्लेस इन साइड द बॉडी, बॉडीच्या आतमध्ये होणार आहे इंटरनल फर्टिलायझेशन. अँड दीज फिश विच आर मोस्टली विविपॅरस, हे फिश कसे आहे, विविपॅरस मीन्स दे हॅव्हिंग ऍबिलिटी टू गिव्ह द बर्थ ऑफ द यंग वन्स, सो विविपॅरस फिश असतील. आता याच्या जर एक्झाम्पल्स आपण बघायचे म्हटले तर एक्झाम्पल्स कुठले आहेत, डॉग फिश आहे, सॉ फिश आहे, इलेक्ट्रिक रे आहे, देन कॉमन स्कॅट आहे, हॅमर हेडेड शार्क, सॉ फिश, इलेक्ट्रिक फिश, देन द डॉग फिश ऍज वेल ऍज स्कॉलिडॉन, स्कॉलिडॉनला डॉग फिश म्हटलं जातं. दीज आर द डिफरंट एक्झाम्पल्स ऑफ दीज कॉन्ड्रिच थाईज, मीन्स द कार्टिलेजिनस फिश जे हे डिफरंट एक्झाम्पल्स आहे. आता ऑस्टिच थाईज मध्ये जर आपण बघितलं तर मेन डिफरन्स काय असणार आहे, देअर एंडोस्केलेटन विच इज द बोनी, ज्या फिश मधलं एंडोस्केलेटन हे कसं आहे, बोनी आहे, बोन्स पासून फॉर्म झालेलं आहे. त्या सगळ्या फिशना कोणत्या क्लास मध्ये इन्क्लूड केलं, ऑस्टिच थाईज मध्ये इन्क्लूड केलं. म्हणजे सगळे फिश हे कशामध्ये आले, पायसस या सुपर क्लास मध्ये आले,
पण त्याचं एंडोस्केलेटन हे कार्टिलेज पासून फॉर्म झाले का बोन्स पासून फॉर्म झाले याच्यावरून त्याचे दोन क्लास केले. जर कार्टिलेज पासून फॉर्म झाले असेल दीज फिश विच आर इन्क्लुडेड इन टू द कॉन्ड्रिच थाईज अँड इफ देअर एंडोस्केलेटन विच इज फॉर्म फ्रॉम द बोन ऑर द बोनी एंडोस्केलेटन इज प्रेझेंट देन इट इज इन्क्लुडेड इन टू द ऑस्टिच थाईज मध्ये ते इन्क्लूड केलेले. देन दीज फिश विच आर ऑब्झर्व or their habitat is marine water as well as fresh water. काही याच्यामधले जे फिश आहेत म्हणजे ऑस्टिच थाईज मध्ये इन्क्लूड झालेले बोनी फिशेस, काही बोनी फिशेस आपल्याला सी वॉटर मध्ये पाहायला मिळणार आहेत, काही बोनी फिशेस कशामध्ये असणार आहेत फ्रेश वॉटर मध्ये प्रेझेंट असतात. मीन्स दे आर प्रेझेंट इन फ्रेश एज वेल एज मरीन वॉटर. देन द नेक्स्ट आपण बघितलं एक्झोस्केलेटन. आता या पूर्णाच्या बॉडीवरती आपल्याला स्केल्स प्रेझेंट दिसतात. दीज एक्झोस्केलेटन विच इज फॉर्म फ्रॉम द सायक्लॉइड ऑर द टिनॉइड स्केल्स. हे जे काही स्केल्स फॉर्म झाले ते स्केल्स कशापासून फॉर्म झाले सायक्लॉइड अँड द टिनॉइड स्केल्स विच आर फॉर्म अँड दीज सायक्लॉइड अँड टिनॉइड स्केल्स फॉर्म द एक्झोस्केलेटन ऑफ दीज फिश. या फिशचा एक्झोस्केलेटन हे टिनॉइड अँड द सायक्लॉइड स्केल्स पासून फॉर्म. माउथ जर बघितलं आपण माउथ इज एक्झॅक्टली टर्मिनल इन पोझिशन म्हणजे बरोबर ही जी काही बॉडी आहे त्या बॉडीच्या बरोबर म्हणजे हा डॉर्सल अँड वेंट्रल सर्फेस आहे त्याच्या बरोबर मध्ये अँटेरियर साईडला इथे टर्मिनल पोझिशनला काय असणार आहे माउथ प्रेझेंट असेल. ते जर आपण यामध्ये बघितलं होतं ऑस्ट्रिच थाईज मध्ये आपण काय बघितलं होतं ते कुठं आहे वेंट्रल साईडला पण इथं कुठं आहे टर्मिनलला आहे माउथ टर्मिनल. देन टू डॉर्सल फिन्स प्रेझेंट असणार आहे. देन टिल देन डॉर्सल फिन प्रेझेंट आहे त्याच्यामध्ये. देन द ऑल्सो द कॉडल फिन प्रेझेंट असतील वेंट्रल फिन प्रेझेंट आहेत त्याच्यामध्ये. आता जे काही कॉडल फिन किंवा टेल फिन आपण म्हणतो दिस टेल टेल ऑफ दिस फिश विच इज अ सिमेट्रिकल वन म्हणजे ह्या फिशची जी टेल असणार आहे या फिशची टेल कशी असेल तर विच इज डिवायडेड इन टू टू इक्वल लोब्स अँड विच इज नथिंग बट द होमोसिरल होमोसिरल त्याला म्हटलं होतं. अँड सो द टेल फिन विच हॅविंग द टू इक्वल लोब्स त्याच्यामध्ये दोन इक्वल लोब्स प्रेझेंट असणार. देन फोर पेअर्स ऑफ द गिल स्लिट्स आर प्रेझेंट. जसं आपण इथं बघितलं तर 5 to 6 pairs of the gills slits present hote yachyamadhe pan gills present ahet and gills which play very important role for the respiration respiration sathi gill essential ahe ani he je kay gills asnar ahet on these gills ithe gills present ahe ata he je gills ya gills varti kay present ahe ya operculum present ahe jar he apan operculum bajuna operculum jar bajuna sarla tar tyacha aat madhe aplyala asha paddhatine kay disnar ahet gills present asnar. So this is a peculiar characteristic that is their gill slits which are covered with operculum. Operculum tyachyavarti present asnar. Then in these fish the air bladder is present. Tyachyamadhye kay aahe air bladder present aahe and due to presence of air bladder to maintain the buoyancy maintain karnar means these animals which having the ability to float on the water वरती फ्लोट करण्याची कपॅसिटी त्याच्यामध्ये इन्क्रीज होणार आहे त्याच्यामध्ये डेव्हलप होणार आहे. ती कशामुळे डेव्हलप होते ड्यू टू प्रेझेन्स ऑफ द एअर ब्लॅडर. सो एअर ब्लॅडर इज प्रेझेंट टू मेंटेन द बायोन्सी मीन्स द ऍबिलिटी टू फ्लोट ऑन द लिक्विड मीन्स द फ्लोट इन द लिक्विड ऑर स्पेशली आता हे ऍक्वॅटिक आहेत वॉटर मध्ये हे फ्लोट होऊ शकणार. देन द मेल कॉपिलेटरी ऑर्गन जो आपण बघित होता क्लॅस्पर्स विच आर अब्सेंट इन दीज बोनी फिशेस. बोनी फिशेस मध्ये मेल कॉपिलेटरी ऑर्गन क्लॅस्पर्स विच आर अब्सेंट आहेत. देन फर्टिलायझेशन. आता या ऍनिमल हे जे काही फिशेस असणार आहेत बोनी फिशेस दे ऑल्सो शोज द सेक्शुअल रिप्रोडक्शन ज्यामध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन होणार आहे. सेक्सेस आर सेपरेट असतील बट फर्टिलायझेशन विच इज एक्सटर्नल वन. जे काही फर्टिलायझेशन असेल मीन्स युनियन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट झायगोट फॉर्मेशन जे होणार आहे ते जे काही प्रोसेस असेल युनियन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट विच इज टेक्स प्लेस एक्सटर्नली कशी होईल ती एक्सटर्नल होणार आहे मीन्स आउटसाइड द बॉडी. देन दीज फिशेस विच आर द ओव्हिपॅरस. हे फिश कसे आहेत ओव्हिपॅरस आहेत मीन्स दीज फिश
ले डाउन देयर एग्स आणि त्या एग्स मधून परत काय होणार आहे, न्यू ऑफस्प्रिंग्स डेव्हलप होणार आहे. देन द नेक्स्ट आपण जर कॅरेक्टरिस्टिक बघितले, बाकीचे कॅरेक्टरिस्टिक सेम असणार आहे त्याच्यामध्ये. काय असेल तर त्याच्यामध्ये सर्क्युलेटरी क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीम प्रेझेंट आहे, हार्ट इज टू चेंबर, व्हेंट्रल साईडला हार्ट प्रेझेंट आहे, हार्ट इज नोन एज व्हेनस हार्ट म्हटलं तर, एज वेल एज अ वेल डेव्हलप ब्रेन त्याच्यामध्ये प्रेझेंट आहे, टेल प्रेझेंट आहे, एज देन ऑल्सो वी ऑब्झर्व दॅट दीज आर ट्रिप्लोब्लास्टिन ऑर्गन सिस्टीम डेव्हलप ऑर्गनायझेशन, ट्यूब विद इन द ट्यूब बॉडी प्लॅन प्रेझेंट आहे, डायजेस्टिव्ह सिस्टीम कम्प्लीट आहे, ऑल दीज कॅरेक्टर्स विच आर ऑल्सो प्रेझेंट इन दीज द ऑस्टिच थाईज मध्ये प्रेझेंट. सो दीज आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द बोनी फिशेस. देन व्हॉट आर द एक्झाम्पल्स ऑफ दीज बोनी फिशेस? दीज आर नथिंग बट द फ्लाइंग फिश, देन सी हॉर्स, पॉम्फ्रेट, लोबिओ रोहिटा, कटला, देन मृगल पण म्हटलं जातं त्याला, देन द बोटा अँड अँगल फिश. दीज आर द डिफरंट एक्झाम्पल्स ऑफ दीज ऑस्टिच थाईज, ऑस्टिच थाईजचे हे एक्झाम्पल्स. देन याच्यावरती एक क्वेश्चन नेहमी विचारला जातो, व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन किंवा डिस्टिंग्विश बिटवीन द कॉन्ड्रिच थाईज अँड ऑस्टिच थाईज, किंवा गिव द डिफरन्स बिटवीन द कार्टिलेजिनस फिश अँड बोनी फिश. आता याच्यामधलं पहिलं जर आपण कॅरेक्टरिस्टिक बघितलं तर पहिला डिफरन्स काय असणार आहे, एंडोस्केलेटन. कॉन्ड्रिच थाईज मध्ये एंडोस्केलेटन कसं आहे, कार्टिलेजिनस, ऑस्टिच थाईज मध्ये एंडोस्केलेटन बोनी आहे. देन द एक्झोस्केलेटन ह्या कार्टिलेजिनस फिश मध्ये कसं फॉर्म झालेलं आहे तर प्लॅकॉइड स्केल पासून फॉर्म झालं. याच्यामधलं एक्झोस्केलेटन जे असणार आहे विच इज फॉर्म फ्रॉम द सायक्लॉइड अँड द टिनॉइड स्केल्स पासून ते फॉर्म झालं. नंतर आपण जर कार्टिलेजिनस फिश मध्ये बघितलं तर माउथ कुठं आहे, व्हेंट्रल साईडला आहे. बोनी फिशेस मध्ये हे माउथ कुठं आहे, टर्मिनलला आहे. देन टेल जर बघितली या कार्टिलेजिनस मीन्स कॉन्ड्रिच थाईज फिशेसची जर आपण टेल बघितली विच इज असिमेट्रिकल वन, मीन्स कॉडल फिन विच इज असिमेट्रिकल वन. पण यामध्ये जर आपण बघितलं टेल किंवा आपण म्हणतो टेल फिन विच इज द सिमेट्रिकल वन, ती कशी आहे, सिमेट्रिकल आहे. त्यानंतर नेक्स्ट आपण अजून काय कॅरेक्टर सांगू शकतो तर या कार्टिलेजिनस फिश मध्ये एअर ब्लॅडर हे काय अब्सेंट आहे, पण बोनी फिशेस मध्ये एअर ब्लॅडर प्रेझेंट असणार. देन मेल कोपिलेटरी ऑर्गन विच इज नथिंग बट द क्लॅस्पर्स विच इज प्रेझेंट इन द कार्टिलेजिनस फिश. इन बोनी फिशेस मेल कोपिलेटरी ऑर्गन दॅट इज क्लॅस्पर्स विच आर अब्सेंट, ते काय आहे, अब्सेंट. त्यानंतर या कार्टिलेजिनस फिशेस मध्ये जर आपण बघितलं फर्टिलायझेशन इंटरनल आहे, या ऑस्टिच थाईज मध्ये जर आपण बघितलं फर्टिलायझेशन एक्सटर्नल आहे. देन कार्टिलेजिनस फिशेस विच आर मोस्टली विविपेरस अँड दीज बोनी फिशेस विच आर द ओव्हिपेरस, म्हणजे बोनी फिशेस ओव्हिपेरस आहेत, कार्टिलेजिनस फिशेस कसे आहेत, विविपेरस आहेत. त्यानंतर आपण त्याच्या एक्झाम्पल्स पण काय करू शकतो याच्यामध्ये मेन्शन करू शकतो. इन दिस वे वी कॅन इझिली डिफरन्शिएट बिटवीन दीज द कॉन्ड्रिच थाईज अँड ऑस्टिच थाईज फिशेस, दॅट इज द वी कॅन इझिली डिफरन्शिएट दीज बोनी फिशेस अँड कार्टिलेजिनस फिशेस. याचे जे पिक्युलर कॅरेक्टरिस्टिक्स आहेत ते आपल्याला लक्षात ठेवले पाहिजेत, म्हणजे एक्झोस्केलेटन, एंडोस्केलेटन, त्यानंतर इन फिश द फिश हार्ट विच इज नोन ऍज अ व्हेनस हार्ट जस्टिफाय द सेंटेन्स, असा सुद्धा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. किंवा आपल्याला क्वेश्चन असं पण विचारलं जाईल द ऑल फिश इन ऑल फिश डॅश डॅश टाईप ऑफ द हार्ट इज प्रेझेंट, व्हेनस हार्ट, टू चेंबर्ड हार्ट प्रेझेंट आहे, अँड वाय इट इज कॉल्ड अ व्हेनस हार्ट, त्याचं पण आन्सर आपल्याला माहित पाहिजे, कारण हार्टमध्ये फक्त डिऑक्सिनेटेड ब्लडच येणार आहे आणि रेस्पिरेशन जे असणार आहे ते रेस्पिरेशन कशाने होईल, गिस्ट साइन. सो दिस इज ऑल अबाउट द पायसेस. नेक्स्ट लेक्चर वी विल डिस्कस अबाउट द सुपर क्लास टेट्रापोडा अँड द वन ऑफ द क्लास ऑफ दीज टेट्रापोडा आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये डिस्कस करणार. थँक्यू व्हेरी मच.